जे काही हवंय ते Zee5 ऍप वर Zee5 ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. वेटिंग फॉर युअर कॉल. बाय. म्हणजे सगळे आनंदाचे जे काही प्रसंग असतात ते आपण सगळे एकत्र साजरे करतो ना. मग हे दुःखाचे कष्टाचे सगळ्या ज्या काही गोष्टी असतात ते एकत्र काम करून निभावून नेऊ ना आपण. ठीक आहे, आम्हाला परका समजतेस ना तू? आम्ही आहो परके. नाही जात मी डबे पोचवायला, चाललो मी. बस झाला तो गृह उद्योग. वर्षानुवर्ष चाललेली पाकळी टाकून लोकांना बसवतात ती खानावळ चालवण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये. आपण ही ऑर्डर घेतोय, पुढच्या ऑर्डर्स आपल्या आपण मिळतील. बस. त्यांनी आपल्या तन्मयासाठी खूप केलंय, त्यात आग्राच्या मेंबर्सवर सगळं कर्ज फेडणं खरंच अशक्य आहे. आणि या ऑर्डरमुळे आपली प्रॉफिट मार्जिन सुद्धा वाढेल, ते सुद्धा अव्वाच्या सव्वा रेट्स न लावता. आतू आग्रहाची नवीन ओळख निर्माण होईल. मॅडम एक तासभर लागेल अजून. काय तासभर? मी खर तर तुझी माफी मागायला आली. आय एम सॉरी. दिस इज फॉर यू. आणि हो मिस्टर पारखी, हे तुमच्यासाठी. कसली लेटर आहे? काय काय नाही. मग तू एवढी टेन्स का झालीस? म्हटलं ना काही झालं नाहीये म्हणून. म्हणजे तुमच्यापर्यंत आणण्या इतकं तर नक्कीच नाही. आई अगं काय झालं सांग मला. आता तुला एवढंच सांगते की उद्या तातडीने मला पुण्याला जावं लागेल, खूप महत्वाचं काम. बोला की. होय होय, हाव असं काय करताय? पार्टीची सगळी व्यवस्था माझ्या लेकीने केलेली होती. नंदिनी सगळं क्रेडिट तिला. आहो देतो की तुम्ही म्हणाल तेव्हा पार्टी कुठं पण कधी पण बोला. नक्की. बर. वा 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 नंदिनी, बघितलं का लोक फोन करून करून पार्टीचे गोडवे गात आहेत. म्हणजे पार्टीची चर्चा सगळीकडे दिसते. म्हणजे काय
रायात जबडीची पण चर्चा होती. आमच्या 7 पिढ्यांमध्ये अशी पार्टी कधी कोणी केलीच नाही. तुमच्या मनासारखं सगळं झालं ना. अलबत्त झालं की पप्पा, पण तुमच्या मनासारखं सगळं करूनही मला मात्र काहीच बक्षीस मिळालं नाही. बक्षीस मागा की काय पण देतो. हा, ते पूर्वीचे कसे राहते लोक, गळ्यात असा मोत्याचा हार काढून द्यायचे. माग काय पाहिजे ते माग देतो. बघा, काही मागीन मी, मग पाठ फिरवायची नाही. काहीही? बापरे. काहीही म्हणजे काहीही अक्षरशः. टेन्शन घेऊ नका, तुमच्याच फायद्याचं असणार आहे. एवढा विश्वास ठेवा माझ्यावर आणि देऊन टाका माझं बक्षीस मला. दिलं बक्षीस, तू फक्त बोल. 19 लाख रुपये हवेत मला. 19 लाख? एवढे पैसे कशाला? इन्व्हेस्ट करायचे पप्पा, एका स्वप्न. काय? हे तुमच्याच फायद्याचं आहे पप्पा. मी सांगितलं ना, थोडासा विश्वास ठेवा. हे तुमचे काही लाख करोडोत कन्वर्ट होतील. पण आता या पैशातून बराच हिशोब सेटल करायचा आहे. ठीक आहे, ताबडतोब व्यवस्था करतो. खरं? That's like my dad. Thank you so much. अरे, अगं तू इथं काय करतेस? अत्या ग, आईंना एका महत्वाच्या कामासाठी पुण्याला जावं लागलं म्हणून बसले मी. हो का? बरं तू अप्पू उठली का ग? हो, सकाळीच उठले. आपली नेहमीची काम करते. मला असं वाटतंय तिचं डोकं आता ठिकाणावर आलेलं दिसते. मी ना अप्पूला खूप चांगलं ओळखते. ती फार वेळ रागवूच शकत नाही माझ्यावर. हॅलो. हॅलो, आरोही पारखी का? हो, बोलते. हा नमस्कार, मला नंदिनीने हा नंबर दिला. मी तिची मैत्रीण बोलते. हो बोला ना. 25 माणसांची ऑर्डर आली. आता त्यांना सुद्धा पर प्लेट कसे आणि किती द्यायचे ते तू सजेस्ट करशील थोडं प्लीज? ते तूच ठरव, मला दुसरी पण काम आहे. वहिनी, आज जे काही तुम्ही खायला घातलंय ना मला, तो आज से ये बंदा आपका शागिर्द आहे. तुम्ही म्हणाल ते तुमच्यासाठी काही वाटेल ते करू आपण. बोला बोला. ऍक्च्युली मला मिनल ताईंविषयी विचारायचं होतं. प्रिय आदित्य, फायनली मी जे शोधत होते ते सापडलंय मला. बघ मी काय करते. ते त्यांचं दुःख हलकं करून त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी एक आई म्हणून मी माझं बाळ त्यांना देऊन एका बाईला मातृत्व देण्याचा निर्णय घेतला. हिला स्पोर्ट्स कार, बाईक हे सगळ्या गोष्टी आवडतात कंटिन्युअसली. आणि टी व्ही वगैरे एवढं काय जास्त बघणं नाही आहे, पण बाहेर खेळणं. पण जनरल थोडी दादागिरी आहे का आमच्याकडे? हो खूप. थोडी नाही, खूप. हो हो, लगेच दाखवायची गरज नाही. काय, कुठे गेला? राजवीर, तुम्ही दारू पिता. मी शांतपणे बसून हे सगळं बघूच शकत नाही. हो मनवा, पण मी दारू पिऊन तमाशे नाही कर. ते काही असून, पण मला माझ्या नवऱ्याने दारू प्यायलेली नाही सर. तुम्ही मला आधी वचन द्या की तुम्ही कधीच दारू पिणार नाही. तुम्ही मला आधी वचन द्या, मला सोडून कुठे जायचं नाही. कुठेच नाही जायचं म्हणजे? कामावर सुद्धा नाही जायचं.
यापुढे मीनाक्षी तुझ्याबरोबर तुझ्या रूममध्ये राहणार नाही. आधी आपण तिला आधार दिला होता, पण आता ती नर्स म्हणून आपल्याकडे आली काम करण्यासाठी, झोपा काढण्यासाठी नाही. तुमच्या अशा गप्प राहण्यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे. तुमचा स्वभाव पाहता तुम्ही ते कारण सांगणार नाही, आणि माझा स्वभाव पाहता मी सुद्धा ते जाणून घेतल्याशिवाय राहणार नाही.